Hello everyone, you are welcome on YouTube channel Learn for Knowledge. Dear students of 9th standard, today we are going to learn 1.2 The Fun They Had Lessons English Workshop Questions and Answers. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण द फन दे हॅड या लेसन खाली जो काही इंग्लिश वर्कशॉप आलेला आहे त्याचे आन्सर्स, त्याची उत्तरे बघणार आहोत. ॲक्टिव्हिटी नंबर 1, यूज द प्रॉपर पंक्च्युएशन मार्क. योग्य विरामचिन्हांचा वापर करायचा आहे. खाली जे सेंटेन्सेस आलेले आहेत त्यामध्ये योग्य विरामचिन्ह जे आहेत तर ते आपणास वापरायचे आहे. सेंटेन्स ए, व्हेअर डिड यू फाइंड इट? आन्सर, व्हेअर डिड यू फाइंड इट? बी, व्हॉट्स इट अबाउट? आन्सर, व्हॉट्स इट अबाउट? सी, दे हॅड अ टीचर? आन्सर, दे हॅड अ टीचर. डी, हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर? या ठिकाणी पंक्च्युएशन मार्क कसे वापरायचे आहेत बघा. हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर? ई, शुअर इफ दे वेअर द सेम एज? आन्सर, शुअर इफ दे वेअर द सेम एज. ॲक्टिव्हिटी नंबर 2, द फॉलोइंग सेंटेन्सेस हॅव अन अनयुज्युअल मीनिंग इन द कंटेक्स्ट ऑफ द स्टोरी. विद्यार्थी मित्रांनो, पुढे आपणास काही वाक्य दिलेली आहेत. या वाक्यांचा कथेच्या संदर्भात असामान्य म्हणजेच वेगळा असा अर्थ आहे. राईट व्हॉट दिस सेंटेन्सेस वुड मीन टुडे अँड व्हॉट दे मीन इन द कंटेक्स्ट ऑफ द स्टोरी. त्या वाक्यांचा आजच्या काळात कोणता अर्थ आहे आणि गोष्टीच्या संदर्भात कोणता अर्थ आहे ते आपणास लिहायचं आहे. सेंटेन्स आहे ए, शी हॅड बीन होपिंग दे वुड टेक द टीचर अवे अल्टुगेदर. मीनिंग टुडे त्याचा आजच्या काळातील अर्थ आहे. शी हॅड बीन होपिंग दे वुड ऑफिशियली डिसमिस द टीचर फ्रॉम हिज जॉब फॉर एव्हर. मीनिंग इन द कंटेक्स्ट ऑफ द स्टोरी, शी हॅड बीन होपिंग they would remove the teacher from the screen permanently. Sentence B आहे, they had taken Tommy's teacher away for nearly a month. Meaning today, they had suspended Tommy's teacher for nearly 1 month. Meaning in the context of the story, they had stopped screening Tommy's teacher for nearly a month. Sentence B, it wasn't a regular teacher, it was a man. Meaning today, आजच्या काळातील अर्थ, it wasn't the teacher who regularly did the teaching work in the school. It was some person who taught the students. Meaning in the context of the story, it was the mechanical teacher who gave lessons to students on screen regularly. Sentence D, how could a man be a teacher? Meaning today, this question is meaningless in these days because teaching work is always done by some person, male teacher or female teacher. Meaning in the context of the story, they had the mechanical teacher and they didn't expect a man in place of the mechanical teacher. Sentence E, a teacher has to be adjusted to feel in the mind of each boy and girl it teaches. Meaning today, the teacher has to deal with the students according to the need of the whole class and use suitable method of teaching. Meaning in the context of the story, the mechanical teacher has to be adjusted according to the need of the individual students or the subject taught. Activity number 3, write words related to the following words. खाली जे शब्द दिलेले आहेत त्यांच्याशी रिलेटेड संबंधित शब्द जे आहेत तर ते आपणास लिहायचे आहेत. ॲटलिस्ट 10 वर्ड्स इच. प्रत्येक शब्दासाठी कमीत कमी आपल्याला 10 रिलेटेड वर्ड्स जे आहेत तर ते लिहायचे आहे. शब्द आहे बुक, रिलेटेड वर्ड्स लेसन्स, नॉवेल, इन्फॉर्मेशन, एज्युकेशन, स्टुडंट्स, प्लेग्राउंड, ऑथर, क्लासेस, लेसन्स, बुक सेलर, नॉलेज, टीचर्स. नेक्स्ट वर्ड आहे स्कूल, स्टुडंट्स, बुक्स, स्टडी, एज्युकेशन, लायब्ररी, प्लेग्राउंड, टीचर्स रूम, क्लासेस, प्रोजेक्ट, प्रिन्सिपल, होमवर्क, टीचर्स. नेक्स्ट वर्ड आहे फॅमिली. रिलेटेड वर्ड्स आहेत ग्रँडफादर, सन, जॉईंट, होम, लव, पॅरेंट्स, फादर, मदर, स्मॉल, अंकल, बॉन्डिंग, प्रोटेक्शन. Activity number 4, discuss how would you like to learn from a human teacher or a mechanical teacher. विद्यार्थी मित्रांनो, आपणास चर्चा करायची आहे की तुम्हाला
ह्युमन टीचर म्हणजे मानवी शिक्षकाकडून शिकायला आवडेल की यांत्रिक शिक्षकाकडून शिकायला आवडेल? प्रेझेंट युअर आर्ग्युमेंट इन द फॉर्म ऑफ अ चार्ट. तुमचा युक्तिवाद तक्त्याच्या स्वरूपामध्ये सादर करायचा आहे. आता ह्युमन टीचरचे ॲडव्हान्टेजेस, फायदे कोणते आहेत आणि डिसॲडव्हान्टेजेस कोणते आहेत? ॲडव्हान्टेजेस कोणते आहेत ह्युमन टीचरचे? इंटरॅक्टिव्ह, इनोव्हेटिव्ह, सपोर्टिव्ह अँड हेल्पफुल, अंडरस्टँड द स्टुडंट्स माइंड. आता डिसॲडव्हान्टेजेस कोणते आहेत, तोटे कोणते आहेत? नॉट अवेलेबल ॲट ऑल टाइम्स, टेक्स टाइम टू इव्हॅल्युएट स्टुडंट्स, लिमिटेड नॉलेज, नीड्स ट्रेनिंग फॉर टीचिंग. नाव मेकॅनिकल टीचर. आता यांत्रिक शिक्षक, ॲडव्हान्टेजेस, फायदे कोणते आहेत? इझिली अवेलेबल, फुल ऑफ नॉलेज, क्विक अँड रिस्पॉन्सिव्ह, कॅन बी ॲडजस्ट टू एनी लेवल. आता डिसॲडव्हान्टेजेस, तोटे कोणते आहेत? नॉट सपोर्टिव्ह, नॉट इनोव्हेटिव्ह, कॅन हॅव मेकॅनिकल इश्यूज, नो ह्युमन फिलिंग. ॲक्टिव्हिटी नंबर 5. रिराईट द फॉलोइंग युझिंग कम्प्लीट वर्ड्स इन्स्टेड ऑफ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला खाली काही वाक्य दिलेली आहेत. ही वाक्य संक्षिप्त रूप वापरून दिलेली आहेत. आपणास संक्षिप्त रूपांऐवजी पूर्ण रूप वापरून ही वाक्य लिहायची आहेत. सेंटेन्स ए आहे, व्हेन यू आर थ्रू. आता याचं फुल फॉर्म होईल व्हेन यू आर थ्रू. बी, अँड इट्स गुड फॉर प्लेंटी मोअर. आन्सर, अँड इट इज गुड फॉर प्लेंटी मोअर. सी, आय वुडंट थ्रो इट अवे. आन्सर, आय वुड नॉट थ्रो इट अवे. सी हॅडंट सीन ॲज मेनी टेलीबुक्स. आन्सर, सी हॅड नॉट सीन ॲज मेनी टेलीबुक्स. ई, व्हॉट्स इट अबाउट. त्याचा लॉंग फॉर्म व्हॉट इज इट अबाउट. एफ, आय हॅव स्लोड इट अप. आन्सर, आय हॅव स्लोड इट अप. जी, आय डोंट नो, आय डू नॉट नो. एच, इट वॉजंट अ रेग्युलर टीचर. आन्सर, इट वॉज नॉट अ रेग्युलर टीचर. ॲक्टिव्हिटी नंबर 6. अंडरलाईन द वर्ब्स अँड चूज द करेक्ट ऑप्शन फ्रॉम द ब्रॅकेट. आपल्याला क्रियापदाला अंडरलाईन करायचे आहे आणि ब्रॅकेटमधून योग्य ऑप्शनची निवड करायची आहे. सेंटेन्स आहे, मार्जी इवन रोट अबाउट इट. आता या सेंटेन्समध्ये रोट हे वर्ब आहे आणि आपणास ते पास्ट टेन्स फॉर्म जो आहे तर तो आपणास या सेंटेन्समधून दिसतो. नेक्स्ट सेंटेन्स आहे, टुडे टॉमी फाउंड अ न्यू बुक. या सेंटेन्समध्ये फाउंड हे वर्ब आहे आणि ते आपणास पास्ट टेन्स दर्शवते. नेक्स्ट सेंटेन्स आहे, माय फादर नोज ॲज मच ॲज माय टीचर. यामध्ये नोज हे वर्ब आहे आणि ते आपणास प्रेझेंट टेन्स दर्शवते. मार्जी वॉज स्कॉर्नफुल. या ठिकाणी वर्ब वॉज आहे आणि ते सिंग्युलर आहे. दिस इज द ओल्ड काइंड ऑफ स्कूल. यामध्ये इज हे वर्ब आहे आणि ते सिंग्युलर आहे. अँड द टीचर्स वेअर पीपल. यामध्ये वेअर हे वर्ब आहे आणि ते आपल्याला प्लुरल दर्शवते. दस, वी सी दॅट वर्ब फॉर्म्स शो टेन्स, नंबर्स एक्सेट्रा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, वरील वाक्यांवरून आपण हे पाहिले आहे की क्रियापदावरून आपणास काळ व वचन समजते. हिअर द वर्ब फॉर्म चेंजेस अकॉर्डिंग टू द सब्जेक्ट. येथे कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप जे आहे तर ते बदलते. अ वर्ब फॉर्म विच इज डिसाइडेड बाय अँड चेंजेस अकॉर्डिंग टू द सब्जेक्ट ऑफ द सेंटेन्स इज नोन ॲज अ फायनाईट वर्ब. मित्रांनो, कर्त्यानुसार क्रियापदाचं जर रूप बदलत असेल तर त्याला आपण फायनाईट वर्ब असे म्हणतो. आता त्याचं एक्झाम्पल आहे, यू आर व्हेरी काइंड. इफ द सब्जेक्ट यू इज चेंज टू सी. आता यू आर काइंड यामध्ये जर आपण यू या सब्जेक्टऐवजी, यू या कर्त्याऐवजी सी जर वापरला तर द सेंटेन्स विल बी, तर वाक्य काय होणार आहे, सी इज व्हेरी काइंड. नाव चेंज द वर्ब फॉर्म अकॉर्डिंग टू द चेंज इन द सब्जेक्ट. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आता कर्त्यानुसार म्हणजे सब्जेक्टनुसार वर्ब फॉर्म जो आहे तर तो बदलायचा आहे. सेंटेन्स आहे, आय डोंट नो. चेंज आय टू सी. आय या सब्जेक्टऐवजी आपल्याला सी वापरून वाक्य बनवायचं आहे. सी डझंट नो. माय फादर नोज. चेंज माय फादर टू वी. माय फादर या सब्जेक्टऐवजी वी वापरायचं आहे आणि वाक्य करायचं आहे वी नो. नेक्स्ट सेंटेन्स आहे, आय एम फॉलोइंग इन युअर फुटस्टेप्स. चेंज आय टू ही.
आय ऐवजी ही वापरायचा आहे. सेंटेन्स होईल ही इज फॉलोइंग इन युअर फुटस्टेप्स. थँक्स फॉर व्हिजिटिंग टू आवर चॅनल. Please like, share and subscribe our channel.